नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आंबा बागायतदार प्रश्नी नितेश राणेंची महत्त्वाची पत्रकार परिषद। युद्धामुळे घरगुती व्यावसायिक सिलेंडर महागले, सर्वसामान्यांना झळ। आणि विरोधी पक्षातून तयार झालेला मी कार्यकर्ता, नितेश राणेंचं विधान। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणातील आंबा बागायतदारांच्या प्रश्नांवर मंत्री नितेश राणेंनी महत्त्वाची पत्रकार परिषद घेत माहिती दिली। पाहूयात। आंबा उत्पादक, आंबा शेतकरी हा पूर्ण पद्धतीने हवालदिल झालेला आहे। गेल्या 50-60 वर्षामध्ये आंब्याच्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मागितली किंवा सरकारकडून मदत मागितली असं आपण कधीच ऐकलेलं नव्हतं। आपल्यातले काही जुने जाणते पत्रकार आहेत, सिनियर पत्रकार आहेत, आपल्यालाही माहिती आहे की असे कधीच मागण्याची परिस्थिती त्यांच्यावर आली नाही। उलट आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अर्थकारण चालवण्यामध्ये आंबा, काजू, मासेमारी या सगळ्या जणांचा फार मोठा हात असतो। पण आज आंबा उत्पादक शेतकरी हा अडचणीत आहे। शासनामार्फत जे काय आढावा घेतला गेला, काही पंचनामे झालेले आहेत। 2 वेळा मंत्रिमंडळामध्ये हा विषय मी आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणून दिला आणि आता शासनाकडे जो काही रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टमध्ये निसर्गामुळे, प्रामुख्याने निसर्गामुळे, हवामानातल्या बदलामुळे 85 ते 80% नुकसान हे झालेलं आहे। हे शासनाकडे असा रिपोर्ट गेलेला आहे। म्हणजे त्याच्यामध्ये कोणाचंही काय मनात शंका नाही, कोणाचेही 2 विचार नाही की नुकसान झालं नाही, उगाच मागतायत, असा काहीच विषय नाही। वस्तुस्थिती अशीच आहे की 85% जवळपास नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शासनाकडे हा विषय किती गंभीर आहे हा पूर्ण पद्धतीने पोहोचलेला आहे। म्हणून ह्याच्यामध्ये किंतु परंतु चर्चा करण्याचा विषयच नाही। मला जेव्हा मंत्रालयामध्ये जिल्ह्यातले आंबा उत्पादक शेतकरी भेटायला आलेले होते, मोठे शिष्टमंडळ आलेलं, वेंगुर्ला, देवगड सगळे शिष्टमंडळाचे शेतकरी भेटायला आले होते, तेव्हा विविध विषयावर जी आमची चर्चा झाली होती त्याच्यामध्ये शासनाने मदत करावं, शासनाने आम्हाला ताकद द्यावी, तो एक भाग होता। पण त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांमध्ये, त्याच्यात काही पक्षाचा विषयच नाही, पण त्या शेतकऱ्यांनी एक अशी सूचना मला दिलेली की नितेशजी, ह्याच्यामध्ये काही आपल्याला वेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन भेटतंय की बघा, बाहेरच्या देशातून किंवा अशी चांगली कुठली टेक्नॉलॉजी जेणेकरून ह्या परिस्थितीवर आम्ही मात करू शकू, ह्या परिस्थितीवर कायमस्वरूपी कसा तोडगा निघेल, आम्हाला आधार कसा मिळेल, ह्यासाठी वेगळा काय अभ्यास होऊ शकतो का? आंबा संशोधन केंद्र असो, दापोलीमध्ये कृषी विद्यापीठ असो, असं काही आपण बोलून बघा जेणेकरून हा विषय त्या निमित्ताने तरी आम्हाला मार्गदर्शन भेटेल। मग त्या बैठकीनंतर, त्यांच्या सूचनेनुसार त्या बैठकीनंतर मी काही लोकांशी बोलायला सुरुवात केली आणि मग त्याच्यामध्ये बारामतीमध्ये ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट ADT नावाची एक संस्था आहे। ही संस्था प्रामुख्याने 1957 मध्ये स्थापन केली गेली। कृषी, शिक्षण, महिला सक्षमीकरण, पर्यावरण संवर्धन क्षेत्रात ही संस्था कार्यरत आहे। थोडी संस्थेची माहिती मुद्दामून सांगतो। आणि ह्या संस्थेने मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि बिल गेट्स फाउंडेशन ह्यांच्या सहकार्याने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कृषी संशोधन केंद्र उभारलेलं आहे। आता भविष्यामध्ये शेती कुठल्या प्रकारे होईल, त्याच्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा होईल, या बाबतीमध्ये असंख्य चांगल्यातले चांगले प्रभावी संशोधन
या एडीटीनी केलेल्या आहेत. मग तिकडे एक नलावडे म्हणून त्यांचे अधिकारी आहेत जे मला भेटायला आले संपर्क केल्यानंतर, आणि मग त्यांच्यासमोर मी पूर्ण जे काही निवेदनं आमच्याकडे विविध शिष्टमंडळांनी दिलेली, मी ते निवेदनही त्यांना दिली. मीही माझ्याकडून माहिती उपलब्ध करून दिली की ही अशी आमच्या जिल्ह्यामध्ये आंब्यासंदर्भात असलेली परिस्थिती, आंबा आणि काजूही सांगितले पण प्रामुख्याने आता आंब्याच्या बाबतीमध्ये बोलेल की अशी अशी आंब्याच्या संदर्भात झालेली परिस्थिती आहे. त्यावर मग त्यांनी काही रिपोर्ट मला 10 दिवसामध्ये देतो असं मला सांगितलं. त्यांनी पूर्ण पद्धतीने ते अभ्यास करतात, परिस्थिती जाणून घेतात, मग त्यांचे लोक जाऊन आपला, आणि मग त्याच्यावर आम्ही काय करू शकतो अशा पद्धतीची माहितीचा रिपोर्ट त्यांनी मला सादर केला. आणि त्यांच्या त्या रिपोर्टच्या अनुसार उद्देश म्हणजे आंबा बागायतींमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, IoT उपग्रह माहिती, ड्रोन तंत्रज्ञान, डिजिटल सल्ला प्रणाली याचा वापर करून उत्पादन क्षमता वाढवणे, कीड रोग नियंत्रणात सुधारणे, हवामान बदलामुळे होणारे नुकसान कमी करणे, या 3 काही उद्दिष्टांवर त्यांनी काम केलं. कारण का आपण आंबा उत्पादकांशी बोललात तर त्यांची ही तक्रार आहे की जे औषधं ते वापरतात ते चांगल्या दर्जाचे नसतात, त्याच्यामध्ये त्यांचे काय असंख्य तक्रारी आहेत. म्हणजे अन्य फळांसाठी वापरणारे पण औषधं कधी कधी त्यांना विकले जातात, असंख्य तक्रारी त्यांच्या आहेत. आपल्या इकडे आंबाचे क्षेत्र अंदाजे 34,296 हेक्टर आहे. विरोधी पक्षातून तयार झालेला मी कार्यकर्ता असल्याचं विधान मंत्री नितेश राणेंनी केलं. नेमकं काय म्हणाले नितेश राणे पाहूयात. काल पण बघा अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आमच्या शासनाने जाहीर केली, 50,000चं प्रोत्साहन निधी पण जाहीर केली, मत्स्य संपदा योजना जाहीर केली, मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना जाहीर केली. म्हणून शासन म्हणून आम्ही कुठेच मागे नाही, कुठेही मागे पुढे करत नाही आहोत, कुठेही आम्हाला लांब पळायचं नाहीये. आम्ही तुमच्या बरोबर उभे आहोत. तुम्हाला असेल तर मीही 12 तारखेला येतो, मला काही हरकत नाहीये. पण शेवटी शासन अगर एवढं करत असेल, शासन अगर आमच्याकडे रिपोर्ट आम्ही बोललो की नाही एवढी नुकसान झालंच नाही, हे काय 50% नुकसान झालंय, 40% उगाच एवढं मागताय असं कोण बोलताय का? मी बोलायलाही देणार नाही. कोणी माझ्या शासन असताना, मी पालकमंत्री असताना माझ्या कुठल्याच नागरिकांवर अन्याय करण्याची कोणी हिंमत करूच शकणार नाही. विरोधी पक्षातून तयार झालेल्यापैकी कार्यकर्ता आहे मी माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत 8 वर्ष विरोधी पक्षामध्येच होतो, म्हणून मला चांगल्या पद्धतीने हे विषय कळतात. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आज आपण सिंधुदुर्ग म्हणून शासनाशी बोललं पाहिजे, शासनाशी संवाद ठेवला. तुमच्याकडे जेवढी माहिती अजून असेल, आता उद्या सकाळी मी काही आंबा बागायतदारांना भेटायला जातोय देवगडमध्ये, त्यांची परिस्थिती ग्राउंडवर परिस्थिती समजून घ्यायला. तर आता बजेट आज आलो, उद्या सकाळी जाणार, आंबा बागायतदारांची अजून बोलणार, सगळा संवाद चांगला आहे, आमचा चांगला संवाद सुरू आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे आपण सिंधुदुर्ग म्हणून हा विषय हाताळू, सोडू, आणि निश्चित पद्धतीने शासन म्हणून जी आपल्याला मदत हवी आहे, सगळ्या पद्धतीची मदत आमचं महायुतीचं सरकार, आमचं देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने तुम्हाला करेल, हा विश्वास जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी इथे तुम्हाला देतोय. धन्यवाद. पार्थ पवार यांच्या राज्यसभा सदस्यत्वाबाबत सुनेत्रा पवार काय म्हणाल्या पाहूयात. खरं तर राज्यसभा हे उच्च सभागृह आहे, अतिशय अनुभवी लोकांचं सभागृह आहे. आणि तिथे जाताना आपण सगळ्याच गोष्टी जाणकार म्हणून शिकून घेणं आधी महत्त्वाचं आहे, आणि तिथून पुढे तो नक्कीच चांगली कामगिरी करेल असं मला एक आहे म्हणून वाटतं. अजित पवारांचा जो विमान अपघाताचा मुद्दा आहे तो अजूनही चर्चेत आहे. रोहित पवार सातत्यानं प्रश्न विचारतात, त्यांच्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये. खरं तर अनेक वेगवेगळ्या एजन्सीमार्फत त्याची चौकशी सुरू आहे. आता प्राथमिक अहवाल आलाय, तो काय संपूर्ण अहवाल नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्याच अहवाल आल्यानंतर आपण याच्यावरती बोलू शकतो. खरं तर राज्यसभा हे उच्च सभागृह आहे, अतिशय अनुभवी लोकांचं सभागृह आहे. आणि तिथे जाताना आपण सगळ्याच गोष्टी जाणकार म्हणून शिकून घेणं आधी महत्त्वाचं आहे, आणि तिथून पुढे
तो नक्कीच चांगली कामगिरी करेल असं मला एक आई म्हणून वाटतं. अजित पवारांचा जो विमान अपघाताचा मुद्दा आहे तो अजूनही चर्चेत आहे. रोहित पवार सातत्यानं प्रश्न विचारतात, त्यांच्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये. खरं तर अनेक वेगवेगळ्या एजन्सी मार्फत त्याची चौकशी सुरू आहे. आता प्राथमिक अहवाल आलाय, तो काय संपूर्ण अहवाल नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्याच अहवाल आल्यानंतर आपण याच्यावरती बोलू शकतो. देवगड तालुक्यातील वेळगिवे येथे प्राचीन श्री रामेश्वर मंदिर असून होळीनिमित्तानं भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मी नागेश दुखंडे. आज आपण आलो आहोत रामेश्वर वेळगिवे या ठिकाणी. या ठिकाणचं रामेश्वराचं मंदिर हे अतिशय देखणं असून या ठिकाणी पांडवकालीन या मंदिराचा इतिहास असून आपण आता आलो आहोत या ठिकाणी. पाहूया एकंदरच या मंदिर परिसराची एकंदरच भौगोलिक कशा प्रकारची रचना आहे ते एकंदरीत आपण आता पाहणार आहोत. चला तर. आपल्यासोबत आहे उपसरपंच सहदेव लाड. यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरच या मंदिराची भौगोलिक रचना आणि काय सांगाल एकंदरच कशा प्रकारे या पांडवकालीन मंदिराचा इतिहास आहे, काय सांगाल? हे मंदिर पांडवकालीन आहे. पांडवांनी अज्ञातवासात असताना हे एका रात्रीत कोरलेलं मंदिर आहे. या ठिकाणी हे कोरत असताना जे काय आता एवढं तुम्ही पाहत असाल की हा एवढा मोठा भूभाग कोरलेला आहे आणि ह्याचं जे काय मटेरियल जे निघालं, काय दगड असतील, माती असतील, ते आजूबाजूला तुम्हाला कुठेही दिसत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे कुठं गेलं काय गेलं कोणालाच माहिती नाही. या ठिकाणी पूर्वी आतमध्ये एक विहीर होती. ती विहीर अशी होती की त्यांना अज्ञातवासात असताना त्यांना ते आतल्यात पाणी मिळावं म्हणून तिथे विहीर होती. नंतर काही काळाने तिथे थोडासा अपघात झाला होता म्हणून ती विहीर बुजवून नंतर इथे विहीर नवीन म्हणजे आमच्या पूर्वजांनी नवीन विहीर काढली. आणि ह्या विहिरीचं पाणी म्हणजे असं एवढं गोड आहे की तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा हे पाणी पिऊन पाहिलं एवढं थंडगार आणि गोडवा आहे त्या पाण्यामध्ये. आणि हे एवढं मंदिर प्रसिद्ध असं आहे की इथे तुम्ही कोणती इच्छा व्यक्त केली, तुम्ही काही मागणं केलं ती इथे नक्की पूर्ण होते, एवढा सगळ्या इथल्या भाविकांचा विश्वास आहे. त्याचप्रमाणे इथं आम्हाला इथे मंदिरात आतमध्ये प्रवेश करत असताना 3 ते 4 दिवस कोणतंही नॉनव्हेज वगैरे न करता चांगलं शुद्ध राहूनच आतमध्ये जावं लागतं. निश्चितच या ठिकाणी आपल्या मंदिरात कशा प्रकारचे कार्यक्रम असतात एकंदरीत काय सांगाल? आमच्या इथे मोठा कार्यक्रम म्हणजे एक महाशिवरात्रीचा. यावेळी भरपूर लोक असतात, भरपूर यात्रा मोठी होते. इथे पूर्ण या रोडवरला दुकानं वगैरे असतात. रात्री एक 9 ते 11 वाजेपर्यंत लोकांची गाराणे सांगितली जातात, कोणाचे नवस बोलले जातात. त्यानंतर एक काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक असो काही असो असे कार्यक्रम होतात. त्यानंतर त्रिपुरी पौर्णिमेला एक कार्यक्रम होतो. एक गावपूजा म्हणून एक सर्वांची अख्ख्या गावाची एक सत्यानाची महापूजा होते. एक पौष महिना सुरू झाला की अशा तऱ्हेने छोटे मोठे. आणि श्रावण महिन्यात इथे अभिषेक, दर सोमवारी अभिषेक केले जातात. त्यावेळी पण चांगल्या तऱ्हेने कार्यक्रम चालू असतात. पांडवांनी कोरलेलं असलं तरी असं एक सुंदर मनमोहक असं त्यांचं नक्षीकाम पाहायला आपल्याला मिळतं फार पुराण काळातलं. आणि या ठिकाणी अजून तसं पर्यटन वगैरेचा विषय झालेला नाही. त्याचबरोबर बाजूला असं इथे छोटासा व्हाळ आहे, त्याला कायम पाणी असतं. अगदी मेच्या शेवटपर्यंत जरी पाहिला तर आमच्या इथे पाणी असतं. आणि या आमच्या रामेश्वराचं असं एक देणच आहे की आम्ही तुम्हाला पाण्या वाचून कधीच आम्ही तुम्हाला हे ठेवणार नाही, ताणलेलं ठेवणार नाही. अशा पद्धतीचं आमचं इथे एक पाण्याचं वास्तव्य आहे. आमच्या इथून साधारणतः 3 ते 4 गावांना इथून पाणी जातं नळ कनेक्शनद्वारे. आणि एवढी सुबत्ता या गावात नक्कीच आहे. निश्चितच या ठिकाणी जे आहे ते निसर्गाच्या सान्निध्यातलं हे जे रामेश्वर वेळगिवे येथील मंदिर, निश्चितच या ठिकाणी पर्यटन सोयीसुविधा होण्याची आवश्यकता आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. इराण इस्रायल अमेरिका युद्धाची झळ आता सर्वसामान्यांना बसायला लागली आहे. पाहूया त्याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुजडे यांनी.
इराण, इस्रायल, अमेरिका युद्धाचे परिणाम आता सिंधुदुर्गातील सर्वसामान्य नागरिकांना बसत आहेत. आज आपण बघितलं तर सिंधुदुर्गामध्ये गॅसचे दर आहेत ते वाढलेले आहेत. घरगुती गॅसचे दर 60 रुपयाने तर व्यावसायिक सिलेंडर आहेत ते 115 रुपयाने महाग झालेले आहे. आपण या कणकवलीतील या गॅस डीलरच्या जो गॅसधारक आहे त्यांच्या ही रांग लागली आहे. कशासाठी तर गॅस घेण्यासाठी ग्राहक इथे उपलब्ध झाले आहेत. बराच वेळ झाला इथे बरेच ग्राहक आहेत उपस्थित आहेत. सध्या ह्या युद्धाची परिस्थिती असल्यामुळे ग्राहकांना नेमकं काय सांगण्यात येते. सध्या आज गॅसचा दर एकंदरीत वाढला आहे का काय सांगण्यात येते. सगळेच वाढतले ते आता ते सगळे असते वाढूकच लागतले सगळं. पण सध्या युद्ध सुरू आहे त्या युद्धाचे परिणाम हे दिसत आहेत. बाकीचे पण आहेत त्यांचे कर्ज बाजारी झाले ते काय करतले ते कुठनं काढून देतलेत कर्ज भरतलेत कुठनं ते आपल्याच खिशातनं काढून देतलेत जनतेच्या. दुसरं काय किती वेळ तुम्ही रांगेत आहात. युद्धाचे परिणाम आज गॅस दर देखील वाढले आहेत. अर्धा तास जरा लाईनमध्ये आहे आणि 60 रुपयाने जो नवीन रेट लागू झालेला आहे आजपासूनच युद्धाचा परिणाम हा सर्व सिलेंडरवरती पण दिसतोय. तसाच हळूहळू सगळं पेट्रोल त्याच्यावरती डिझेलवरती सर्ववरती होईल असं वाटतंय थोड्या दिवसाने. एकंदरीत बघतोय की हे युद्धाचे परिणाम आता सर्वसामान्यांना दिसत आहेत. खूप ग्राहक आहेत. काय सांगाल किती वेळ लाईन उभे आहात आणि आज दर देखील वाढले. अर्धा झाला आता दर देखील वाढले आहेत. युद्धाचे परिणाम एकंदरीत दिसत आहेत. होय बरेच आहेत ग्राहक. आपण बघतोय की युद्धाचे परिणाम हे झालेले आहेत. इराण, इस्रायल, अमेरिका युद्धाचे परिणाम आहेत. बरेच जर काय सांगाल एकंदरीत आज गॅसचे दर वाढले आहेत. युद्धाचे परिणाम एकंदरीत दिसत आहेत. आता गॅसमध्ये पण काही प्रमाणात वाढ झाली आहे. 60 रुपयाने वाढल्यात गॅस. सो शक्यता आहे पेट्रोलमध्ये पण वाढ होऊ शकतात. प्रशासनाने सांगितलं की पॅनिक होऊ नये, गरज नाही आहे, सगळ्यांना व्यवस्थित पुरवठा होईल असं एकंदरीत सांगितलं. 21 दिवसानंतरच आपल्याला बुकिंग मिळतं एकंदरीत सिलेंडरचं. काय सांगा. 21 दिवसानंतर मिळत आहेत पण ते दर वाढल्यामुळे जरा परिणाम झालेले आहेत. म्हणजे पैसे वाढल्यामुळे परत ते स्थितीत तर बुकिंग होत नाही सर. काय सांगाल नेमकं. नेमकं म्हणजे आम्ही आता बुकिंग करू गेलो तर होत नाही सर. काय नेमकं अडचण येते. काय आता कॉम्प्युटरवर आता बघू काय दाखवतं ते. तिकडे दाखवलं तर नाही म्हणतात. हां बरोबर. हे बाकीच्या लोकांनी काय करायचं सामान्य लोकांनी. पण आता आज गॅस जो गॅस नाही मग 60 रुपये काय 60 नाही 120 नाही 200 रुपये वाढले तरी घेऊ कच आहो. हां नाही तर ब्लॅक नाही सुद्धा मिळत नाही. त्यामुळे हे लाईनीत राहून घेण्याची परिस्थिती आलेली आहे. निश्चितच आता सर्वसामान्य बोलू लागले आहेत. कारण आता युद्ध जरी असलं तरी आपल्याला जे दर आहेत वाढले तरी आपल्याला गॅस घ्यावाच लागणार आहे. पण आपण बघितलं तर सर्वसामान्य यांना आता सर्व नागरिकांना ह्या युद्धाच्या झळा बसत आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला सिलेंडर हा घ्यावाच लागेल. युद्ध झालं नाही झालं पण साठा उपलब्ध आहे असं एकंदरीत प्रशासनाने सांगितलं. आणि जर आपण पाहिलं तर जे गॅस डीलर आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येते की 21 दिवसानंतरच बुकिंग केल्यानंतर 21 दिवसांनी गॅस मिळणार आहे. तसं तो DSC नंबर जो मोबाईलवर येतो तो DSC नंबर देखील आपल्याला इथे दाखवला जाणार आहे. त्यानंतरच आपल्याला गॅस मिळेल. आणि जे कमर्शियल आहेत त्या तो सिलेंडर मिळू शकतो पण त्याची सध्या आवक कमी जास्त होत आहे. घरगुती सिलेंडरची आवक देखील सध्या सुरू आहे. पण प्रशासनाने एकंदरीत सांगितलं आहे कुठलीही कमतरता नाही आहे. मुबलक साठा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे कोणीही पॅनिक होऊ नये असं देखील प्रशासनाने आवाहन केलं होतं. पण सध्या गॅसचे दर ते महागलेले आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अतुलनीय बलिदानाला अभिवादन करण्यासाठी मळगाव इथं प्रेरणादायी बलिदान मास उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अतुलनीय बलिदानाला अभिवादन करण्यासाठी मळगाव येथे प्रेरणादायी बलिदान मास उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा परिषद शारदा विद्यालय मळगाव रस्ता शाळेच्या पटांगणावर या उपक्रमाची 18 फेब्रुवारीपासून उत्साहात सुरुवात झाली असून तो 18 मार्चपर्यंत अखंड सुरू राहणार आहे. मळगाव येथील शिवशंभू ग्रुप यांच्या पुढाकारातून प्रथम हा उपक्रम राबवण्यात येत आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे पराक्रमी जीवन, त्याग आणि राष्ट्रनिष्ठेची प्रेरणा तरुण पिढीपर्यंत पोहोचावी, इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण व्हावी आणि स्वाभिमान व राष्ट्रसेवेची भावना दृढ व्हावी हा या उपक्रमामागील प्रमुख उद्देश आहे. या बलिदान मासांतर्गत दररोज सायंकाळी 7 ते 7:30 या वेळेत छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. त्यानंतर प्रेरणामंत्र, ध्येयमंत्र तसंच राष्ट्रनिष्ठा जागवणारे संदेश देण्यात येतात. इतिहासातील बलिदानाचं महत्त्व, स्वराज्यनिष्ठा, स्वाभिमान आणि देशसेवेचे मूल्य याविषयी नागरिकांमध्ये जागृती केली जात आहे. शिवशंभू ग्रुप मळगावचे सदस्य या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी होत असून मळगावसह परिसरातील नागरिकांचाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही
यदर्थी संशयो नाही देवमस्तकी धरावा देवमस्तकी धरावा अवघा हलकल्लोळ करावा अवघा हलकल्लोळ करावा मुलूक बडवावा की बुडवावा मुलूक बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता की जय हिंदू धर्म की जय हिंदू राष्ट्र की जय गो माता की जय शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता की जय हिंदू धर्म की जय हिंदू राष्ट्र की जय गो माता की जय. प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवादाचा अभाव दूर होऊन सामान्यांची कामं गतीनं व्हावी त्या उद्देशानं नेरूळ येथे समाधान शिबिर उत्साहात संपन्न झालं. संवादाच्या अभावामुळे कोणत्याही नागरिकांचं काम अडू नये, प्रशासनाची थेट संवाद साधा आणि शासकीय योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजस्व समाधान शिबिर अभियान, जसं आपल्याला तहसीलदार यांनी सांगितलं की 18 फेब्रुवारी 2026चा शासन निर्णय होता महसूल विभागाचा, आणि आम्ही ज्या सेवा देतो महसूल विभागामार्फत तर त्या सेवा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे गतिमान पद्धतीने पारदर्शक पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचाव्या यासाठी मंडळनिहाय ही शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. आणि आज हा पहिला दिवस आहे. आम्हाला शासनाकडून पूर्ण शेड्यूल आलेलं आहे की एक वेळापत्रक आले की प्रत्येक शनिवारी तुम्ही मंडळनिहाय अशा पद्धतीचे शिबिरं घेतली पाहिजे. यामध्ये माझं नागरिकांना हे आवाहन राहील की तुम्ही या शिबिरांचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे. म्हणजे आपल्याकडे आता महसूलच्या सेवा तुम्हाला माहिती आहेत की विविध प्रकारचे दाखले असतात किंवा रेशन कार्ड संबंधित विषय असतात, जमिनींचे विषय असतात, आता आपल्याकडे खूप कायद्याचे भरपूर विषय आहेत. तर ह्या विषयांच्या बाबतीत तुम्हाला शासन तुमच्या दारापर्यंत येत आहे. तहसीलदार आमचे असतील, प्रांत असतील, मंडळ अधिकारी असतील, तर ते तुमचं समाधान करतील. तुमच्या काही शंका असतील, भले लाभ नसेल द्यायचा, परंतु तुमच्या जमिनीच्या बाबतीत, मालमत्तेच्या बाबतीत काही शंका असेल तर त्याचं देखील ते तुम्हाला समाधान करतील असं याच्यातून अपेक्षित आहे. यामध्ये एक आहे की शासन आणि नागरिक यांच्यामधला संवाद स्थापन झाला जावा, याच्यामध्ये बोलणं चालणं झालं पाहिजे, ही गोष्ट आहे. जसं मगाशी सांगितलं की साहेब भेटत नाहीत किंवा ऑफिसला खूप चक्रा माराव्या लागतात, तर ह्या गोष्टी होऊ नयेत अशी आमची देखील अपेक्षा असते. महसूल विभाग हा सर्व काही म्हणजे बाकीचे विभाग जे काम करत नाहीत अशी सर्व कामं ती सोडून सगळी कामं करणारा विभाग आहे. म्हणजे निवडणूक असो, नैसर्गिक आपत्ती असू देत, कायदा सुव्यवस्थेचे विषय असू देत, तर ह्या सगळ्या विषयांमध्ये महसूल विभाग हा इन्व्हॉल्व्ह असतो आणि पहिल्यांदा कुठलीही गोष्ट आली तर त्याला सामोरं जाणारा विभाग असतो. त्यामुळे तुम्हालाही माहीत आहे की काही आमच्याकडे देखील कर्मचाऱ्यांची कमतरता तुम्हाला जाणवत असते की ह्या गोष्टी असताना देखील आमचा हा प्रशासनाचा प्रयत्न असतो की सेवा जास्तीत जास्त पद्धतीने दिल्या जाव्यात, जास्तीत जास्त लोकाभिमुख प्रशासन व्हावं ह्यासाठीचाच हा अट्टाहास आहे. आणि जसं की माझी अपेक्षा ही आहे माझ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून की या शिबिरांच्या निमित्ताने आपल्या स्थानिक नागरिकांशी आपला संवाद प्रस्थापित व्हावा, स्थानिक नागरिकांच्या अडचणी समजल्या जाव्या. आणि त्याच पद्धतीने नागरिकांकडून माझ्या अपेक्षा अशा आहेत की ज्यामध्ये तुम्हाला खरंच भविष्यात लाभ मिळणार असतील किंवा ज्या तुमच्या उपयोगाच्या गोष्टी आहेत त्यासाठी तुम्ही थोडं प्रोएक्टिव्हली पुढे येऊन तुम्ही ते अर्ज करणं, त्याची पूर्तता करणं ह्या गोष्टी आवश्यक आहेत. मला 6 महिने झाले आता, माझ्या हे लक्षात आलं की काही गोष्टींमध्ये आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. जसं की आता हे आयुष्यमान भारत कार्ड आहे, तर ही खूप चांगली योजना आहे आणि खूप जणांकडे आयुष्यमान भारत कार्ड आहे ज्याच्यामधून आरोग्याचं आपल्याला 5 लाखाचं कवच मंजूर होत आहे. परंतु अजूनही बऱ्याच जणांना आम्ही पोहोचायचा प्रयत्न करतोय की आयुष्यमान भारत कार्ड काढा म्हणून, किंवा त्यांच्या शिधापत्रिकेमध्ये काही चुका असतात त्याच्यामुळे आयुष्यमान भारत कार्ड काढता येत नाही, अशा अडचणी आहेत. तर अशा वेळी दोन्ही म्हणजे प्रशासन आणि नागरिक या दोघांनी एकत्र काम करून ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. किंवा
किंवा आत्ताच मान्य सरपंच महोदयांचं एक छोटंसं काम होतं, परंतु कधीपासून वाढलं होतं माहित नाही, परंतु एक नुसतं संवाद स्थापन करून दिला त्यांचा आणि पुरवठा विभागाचा किती गोष्ट झाली. तर हे महत्वाचं आहे. एकदम छोटी छोटी कामं असतात, फार नागरिकांची फार मोठी कामं असतात. कधी कधी आम्हाला आमची लोक पोहोचू शकत नाही, कधी ते मिसअंडरस्टँडिंग होतात, गैरसमज असतात, कधी जसं मगाशी मध्यस्थांचा विषय काढला त्यांनी, तर त्यापेक्षाही आमचाही प्रयत्न असाच असतो की नागरिकांनी प्रत्यक्ष आमच्याशी बोलावं. आणि आजकाल कसे फोन आहेत आपल्याकडे, तुमच्याकडे नंबर असतात, तुम्ही मेसेज करू शकता, फोन करू शकता आणि सांगू शकता अडचण की ही अडचण आहे आणि तुम्ही प्लीज आम्हाला मदत करा. तर मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने हे निश्चित सांगू शकते की तुम्ही जेव्हा कधी तुम्हाला मदत लागत असेल, तुम्ही जरी आम्हाला डायरेक्टली अप्रोच केलं, आम्हाला डायरेक्टली फोन केलं, मेसेज केलं, तरी देखील त्याच्यावरती आम्ही नक्की कार्यवाही करत राहू. आम्ही त्यासाठीच आहोत. आणि आज जसं आपण इथं आलो की डायरेक्टली इथं बसून आम्हाला सेवा द्यायची आहे, त्याहीपेक्षा जाऊन की शासनाच्या भरपूर सेवा, स्पेशली महसूल विभागाच्या खूप साऱ्या सेवा या ऑनलाईन झालेल्या आहेत, डिजिटल स्वरूपात झालेल्या आहेत. त्यामुळं शासनाच्या ज्या वेगवेगळ्या वेबसाईट्स असतील किंवा वेगवेगळे ॲप्स असतील, तर याच्यावरती नागरिकांनी जाऊन बघितलं पाहिजे आपल्याला कोणती सेवा घरबसल्या मिळू शकते. जवळपास सर्व सेवा ऑनलाईन झालेल्या आहेत, त्यामुळे घरबसल्या सेवा देखील मिळू शकतात. तर त्याचं नागरिकांनी स्वतःहून थोडंसं पुढे होऊन या गोष्टींची माहिती घेतली पाहिजे. आणि एक प्रकारे आम्ही जितक्या गोष्टी उपलब्ध करून देतो त्याचा त्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घेतला पाहिजे असं मला वाटतं. इथून पुढे देखील ही शिबिरं होत राहतील आणि याच मंडळात नाही तर दुसऱ्या मंडळात होतील. पुन्हा तुम्हाला जर वाटत असेल, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आमच्या 2-3 कायद्याचे वर्ग 2 टू वर्ग 1ची प्रकरणं आहेत, जिथं आपल्याला खूप स्कोप आहे. तर याच्यामध्ये आता आम्ही काही लोकांना लाभ दिलेला आहे. तर तशा पद्धतीने तुम्ही देखील तुमची प्रकरणं सादर करणं आवश्यक आहे. तुम्ही जर स्वतःहून इच्छुक असाल तरच त्या गोष्टी होऊ शकतात, नाही तर होऊ शकत नाही. ते असेल किंवा आता कर्जमाफी शासनाने मंजूर केलेली आहे, तर त्यासाठी ॲग्रीस्टॅकची नोंदणी आवश्यक आहे. तर ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करताना देखील आम्हाला फार अडचणी येतात की नागरिकांकडनं सपोर्ट भेटत नाही किंवा कधी कधी काय होतं की आपल्याकडे स्थलांतरितांचं प्रमाण खूप आहे, खूप जण मुंबईला राहतात, तर आम्हाला त्यांच्याबरोबरपर्यंत पोहोचता येत नाही. तर अशा वेळी त्यांचे जे मागे नातेवाईक आहेत त्यांनी आम्हाला थोडीशी मदत केली तर ॲग्रीस्टॅकच्या नोंदणी होतील, कर्जमाफीचे प्रकरणं भविष्यात आपल्याकडे असतील तर त्यावेळेस त्याचा उपयोग होतो. तर ह्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावरती काम करण्यासाठी आम्हाला तुमची फार मदत लागेल किंवा त्याच्या पद्धतीचं तुमच्याकडनं सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. एक चांगल्या प्रकारचं आज इथं शिबिर नेरूर बालावल मंडळाने इथं केलेलं आहे, त्याबद्दल संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचं मी वैभववाडी तालुक्यातील कुसूर गावचा शिमगोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात आहे. यावर्षी या उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला आहे. वैभववाडी तालुक्यातील कुसूर गावचा शिमगोत्सव पंचक्रोशीतील एक प्रसिद्ध शिमगोत्सव म्हणून ओळखला जातो. या उत्सवाची सुरुवात धुलीवंदनाच्या दिवसापासून होते. या दिवशी होळी उभारणं, रात्री भव्य असा पालखी नृत्य सोहळा संपन्न होतो. तसंच पुढील काही दिवस होळीचा मान येते. खेळे पारंपरिक खेळ खेळतात. ते पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोक उपस्थित असतात. याच कालावधीत देवाच्या परवानगीनं पालखी नृत्य सोहळा होत असतो. दिवसा ओटी भरणं, नवस बोलणं, फेडणं आदी कार्यक्रम होत असतात. याही वर्षीचा शिमगोत्सव याच पद्धतीने साजरा केला जात आहे. आजच्या आधुनिक युगातही या गावानं आपली परंपरा कायम राखली आहे.
हिवाळी गावच्या शिमगोत्सवातील वाघखेळ आणि घोडेमोडणी लक्षवेधी ठरत आहेत. पाहूयात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबा बागायतदार प्रश्नी नितेश राणेंची महत्त्वाची पत्रकार परिषद. युद्धामुळे घरगुती व्यावसायिक सिलेंडर महागले, सर्वसामान्यांना झळ. आणि विरोधी पक्षातून तयार झालेला मी कार्यकर्ता, नितेश राणेंचं विधान. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.